सकू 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 उठा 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 बाहेर आणि अर्धकट मित्र आमको बाहेर पडका कसं इथे बारसर म्हणतस खई बाहेर पडच्या खई बाहेर पडच म्हणलं तुला खई म्हणाली कासरवडली कनकाला भाव केशव असं केशवाला पोतू करुणाकर पोतू कुमाराला पोतू कौशिकू तागेल चौल गो कोण त्यांनी तुमका पहिला काय कोण केशवू कोण करुणाकर कोण कौशिकू हे देवा मग कोणी गोत नमू भाई आपल्याला तर कसा नाही बरी बसावा वच्चा का नुत बैसा तिथे हाज्या पुढे कितली कडे वच्चा नाही त्या पैनाशी कितली कडे मर्याद गेलेलंच कोणाले कसं नाही आज म्हणून कान्ना वैर पडल्या पुरो कोणाले जत्ता बाल दोन बार सरलीची बकासुराल भांडी बरोक कसं नाही असो भांडी बरची नेवला बाहेर कोणी वाटत ना मैं तू गेला म्हणजे पणसा मॅनसी पंचार पैसे मोबाईल गेम पैसे ना मैं तुमके कसं नाही सांगू आईला रे त्या मक्का उलट मारता नाही त्या हे रणरण वाटता कसा लागला वे तुमक चौलू त्या जड कापड भांगर पुरा घाल कोण वाटता तू बाहेर येत म्हणून आव त्या सूर्याका मोडा निपन माहिती म्हणून सांगता सूर्य तुगे लागताल पडा सूर्य मगे लागताल नाही अबा चवला वरे तला जो तुमक लागत की ओह नो वरी को तामक लागतालो पतान पत लाका समका ते लाका कशी कसा ने म्हणणे मोनका आता तू बाई सरत की कशी ना बा आवे ना घरा केलेलं असते खात्ता निपडता तची तुम कस पडा घरा केलेलं खाऊच्या संकट कसा ने सुकील बीन्स आणि पॅच बॅ सुकील बीन्स आणि पॅच जोनूची आता तुमच्याला भांडी असेस आणि गजबजे आंबट सुके कद्द्याला पुरा घालल जल रे घरा बागेल ते विंगर दोर काशील कसं ने निकल भांडी वे दृष्टी घाल नका डोळ पडत आता कसा ने तू येत की ना हाव बिनी हे रणरण मताक त्या कांजीवर का पडण्यासून बिलकुल घ्या ना तुम कबिलाशस नव्हे तुम्ही उचून यायची जैत मारे तू अंगावा पैसा पणसा मॅनशी रणरणी होतच बाई एक अर्ध मुक्काल घंटा नाव बाई सरता कशी भिक्षे कार्यक्रम पुरा जावो तिन्ही वेळ बसल्याला ऐक मधील म्हणलं कसं नाही असलं घेऊन यावेत A few moments later. इथे हाव कशी दिसता सर यो यार म्हणलो शिले किती लोक पैसा रेडी केलं ना अर्ध घंटा तुला माइंड परत येईन ना बरं का बाकी कसं रे तू लागतो की जो हा इतकी पुरा तयार झालं तुम्हाला चौला येऊच्या म्हणून लेखला वे चौला बिल्ला बिने आवे ना कसं रे चौला आहे ना मैं चौला आहे ना मला शिक्षिंग कसं करून घेतला इथे तुमके एक सान काम असत कसं नाही ना मी गेले 7-8 फोटो काढा तुम्ही हे झुमकी चंद दिशी तशी हे मिगेल भांगर चंद दिशी तशी हे माते बिंदी चंद दिशी तशी आणि आवा शिल्यापाशी मस्त तू चंद दिशी तशी फोटो काढची माच काम कसं नाही फोटो काढता कसं नाही हे प्लॅन कसं समजावा तुका पिशी मला कसं इथे लागी घरची गायत्री पडेला होत्या फेसबुक कारी 1 घंट्या पुढे फोटो घालला 400 लाईक आईला ओह नो फोटा पाट्टो वांकी पुरा घाल फोटो घाला तिने मी गेल ना घरा हळ्याला नाही जरा आम्ही त्या पुरा घालत शिली ती गेल 400 आईला मला मी गेल 1000 लाईक्स पुढे येऊ का तुम्ही चंदकोन फोटो काढत माग गोत ना कसं नाही आमचा फोटोग्राफर म्हणून लागला तुला फोटो काढू का फोटो काढणं झाले पाय कशी घरा बाहेर दौडतो म्हणून आवई पडायता आज तुम्ही सुकील बीन्स आणि पॅजर जेवून बैस कांग घरात तू वाह इके सुकील बीन्स काढचे मला इके फोटो काढणं सुद्धा होतं इथे उठा या वग्गी फोटो काढायची हे मेकअप पुरं देवनोच पुढे एक फोटो काढ सोडत मी गेलो जायत मला ती येता राबा कसं एक नंबर स्टेटस पिच्छी की आजकल हिक मुंडे पूरा जन के तशी लगला पिच्छे कहीं चलला कहीं चली वर्डिक जला की नाकी हांगेल ताच पशी पुढे ती पूरा फोटोस फेसबुक आरी स्टेटस आरी पूरा अपलोड जावन असता ओह नो स्टेटस म्हणून फोटो अपलोड करतो सुचे आणि तांगे स्टेटस तानी पळून बसे तीन पळेला की ना हम मान पळेला की ना हान मान पळेला की ना आजा मान पळेला की ना कोळा मान पळेला की ना थांतू सुचन
आनी पुरा फोटोस अपलोड करचे नातीर आशिल्ले पुरा असं म्हणून दाखोवचे आनी पुरा हेचे जीवन म्हणल्यार रील्स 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 म्हणून रियल लाईफ विसरून गेले.